खरं तर मी अगदी सुरुवातीपासून सांगत होतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा मुख्यत्वे करून लक्षवेधी ठरणार आहे, कारण की या मतदारसंघातून अपक्ष बंडखोरांनी मोठ्या संख्येनं जे होते ते उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते आणि अपक्ष जे होते हे भाजपाचेच बंडखोर होते आणि त्यांनी हा अर्ज भरलेला होता। या सर्व अपक्षांचा नेमका किंग मेकर कोण हा सुद्धा महत्वाचा विषय। खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये यावेळी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं वेगळेपण जे ते ठळकपणे जाणवत आहे। पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मतदारसंघात अपक्षांचा यावेळी बोलबाला दिसून येतोय आणि अर्थातच या परिस्थितीचं नेमकं विश्लेषण काय हे सुद्धा महत्वाचं जाणून घेणं महत्वाचं आहे। यामागे ज्या अदृश्य शक्तीची चर्चा होत होती ती नेमकी कोणती आहे हे महत्वाचं आहे। सावंतवाडीतील कोणत्या खऱ्या जनशक्तीला डावललं गेल्यानं महायुतीच्या शक्तीला हा सुरुंग लागला याची चर्चा आताच्या घडीला या निकालानंतर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रंगायला सुरुवात झाली। दरम्यान निवडून आलेल्या अपक्षांचा राजा कोण असणार आहे, हवेचा रुख बदलून टाकणारा किंग मेकर नेमका आहे तरी कोण, भविष्याच्या या इशाराचा रोख नेमका कोणाकडे असणार आहे, अशा अनेक प्रश्नांचा जन्म मात्र या निवडणुकीच्या निकालाअंती झालेला आहे। नेमका या सगळ्याचा किंग मेकर कोण आहे हे सुद्धा चित्र अवघ्या काही दिवसातच स्पष्ट होईल। आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचा कोकणशाही। धन्यवाद।